रेग्युलर रेसिपी अपडेट्ससाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। मुगा तांदळाची खिचडी आपण नेहमी खातो, ती कशी रुचकर आणि मसालेदार बनवायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी इथे एक प्रेशर कुकर गरम करायला ठेवलेला आहे। त्याच्यात 2 टेबलस्पून मी तूप गरम करून घेते। तूप गरम झालेला आहे, त्याच्यात अख्खा दालचिनी 1 इंच, 5-6 मिरी, 2-3 लवंगा, थोडंसं जिरं 1 चमचा भर, थोडीशी राई अर्धा चमचा। ते तडतडलं की त्याच्यात आपण एक मोठा कांदा बारीक चिरलेला परतून घेऊया। कांदा जरा गुलाबी झाला की त्याच्यात आपण बारीक कापलेले हिरव्या मिरच्या मी साधारण 2 घेतलेले आहेत ते घालते। 1 टीस्पून आल्याची पेस्ट आणि 1 टीस्पून लसणीची पेस्ट हे घालून मी आता चांगलं परतून घेणार आहे, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत। आता यात मी अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 मीडियम टोमॅटो बारीक चिरलेला घालून हे आता मी सर्व एकत्र परतून घेते। इथे मी 1.5 वाटी मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत। फ्लावर, वटाणा, गाजर आणि फरसबी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता घालणार आहे ह्याच्यात। आणि इथे मी 1 वाटी तांदूळ, साधे तांदूळ, आंबेमोहर, कोलम जे तुम्ही वापरता घरी, आणि 1 वाटी मुगाची डाळ जवळजवळ 2 तास भिजवले होते, आता ते घालून घेते। एक 2 ते 3 मिनिटं आपण हे छान परतून घेऊया। थोडासा गरम मसाला पाव चमचा पुन्हा एकदा मिक्स करून आता त्यात पाणी घालून घेऊया। मी साधारण 4 कप पाणी घेणार आहे ह्याच्यात। मीठ घालूया, एकदा ही छान आपण मिक्स करून प्रेशर कुक करून घेऊया। ह्याला आपण साधारण 3 ते 4 शिट्ट्या देऊया आणि गॅस बंद करून कुकर थंड झाल्यावर ही खिचडी आपण काढून सर्व करूया। 3 शिट्ट्या आपण देऊन झालेल्या आहेत खिचडीला आणि कुकर पण थोडंसं थंड झालेला आहे। आपण आता हे उघडून घेऊया। आपली खिचडी छान तयार झालेली आहे। हलक्या हाताने ती थोडीशी मिक्स करून घेऊया आणि एका सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। कोथिंबीरीने आपण हे गार्निश करूया। आपण याच्यात थोडंसं तूप पण टाकू शकतो वरनं, तेही छान दिसेल आणि चवीलाही छान लागेल। आणि आपली मसाल्याची खिचडी खायला तयार आहे। ही मस्त थंडगार दही किंवा एका छान रायत्याबरोबर छान लागेल। लोणचं पापड मला नाही वाटत गरज पडेल, कारण ही ऑलरेडी मसालेदार आहे। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। असेच मजेदार रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।